नमस्कार. 54th इफ्फीक देशभरातल्यान कलाकारांची लोकांची डेलिगेट्सांची इंटरनॅशनल डेलिगेट्सांची योवत चालूच आसा आणि आज आमच्या वांगडा आसात महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सुपरस्टार जे म्हणू शकतात ॲक्टर सुनील बर्वे साहेब. त्यांच्याकडे आम्ही आज भासाभास करूया. मला इफीला येण्याची खूपच इच्छा होती. 54th इफीला तरी मला जमलं याचा मला आनंद आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून प्रयत्न होते पण मला काही जमलं नव्हतं. यावर्षी मी ठरवून आलो होतो की काही झालं तरी मी जाणार म्हणून. दिस इज द फर्स्ट टाइम दॅट अच्छा. मी वाट बघत होतो मला इन्व्हाइट करतील कधीतरी, माझी फिल्म असेल, पण अनफॉर्च्युनेटली तशी काय कधी योग आला नाही. पण ठीक आहे, मी म्हटलं की मला एक बघायचं आहे, एक फिल्म प्रोफेशनल म्हणून मला आय वॉन्टेड टू सी इट, कसं ऑर्गनाईज करतात, काय काय मजा असते इथे. सो आय डिसाइडेड अँड आय केम फॉर 2 days. असं उद्या परत जाणार मी मुंबईला. कसं काय वाटलं? खूपच छान एक्सपिरियन्स होता. फिल्म्स वर गुड, म्हणजे त्या फिल्म्स नेहमी मी जे फेस्टिवल्स बघितलेत त्याच्यामध्ये काही फिल्म्स बऱ्या असतात, काही फिल्म्स आपल्याला आवडत नाहीत, लोकांना आवडतात, असं सगळं होतं. ते तर होतंच, पण छान वाटलं मला. मला एक तर उशिरा ते सगळ्या ॲपबद्दल नॉलेज मिळालं. अच्छा. तर ते जर आधी मिळालं तर जास्ती बरं होईल. सो पण बाकी ओव्हरऑल द एक्सपिरियन्स वॉज फॅन्टॅस्टिक. गोवन पीपल ॲज ऑलवेज इतके छान त्यांनी सगळे लाईटिंग केलेले आहेत आणि इतके छान काय म्हणतात त्याला की हां एकदम खूप प्रेमाने वागवत आहेत आम्हाला. त्या बसवाले पण सगळे छान आहेत. सगळं ऑर्गनायझिंग खूप छान झालं आहे. सर अजून एक स्पेशालिटी आहे, म्हणजे या वर्षापासून काहीतरी गोवन फिल्मसाठी वेगळा असा एक हे केला आहे. काय म्हणाल? चांगली गोष्ट आहे. इतकं उशीर का झाला आहे? म्हणजे मला असं वाटतं पहिल्यापासून असायला पाहिजे होतं. गोवन फिल्म्स, गोवन थिएटर तुमचं जे आहे फेमस, ते सगळ्या गोष्टींना परत उजाळा मिळायला पाहिजे. आणि वी लुक फॉरवर्ड टू सीइंग मोर अँड मोर गोवन फिल्म्स. तुम्ही आता कधी येत आहे, म्हणजे काय म्हणते त्याला, मूवी घेऊन कधी येतं? आता बघूया. माझ्या 2-3 फिल्म्स आहेत, कधी त्यातली कुठली सिलेक्ट झाली तर येऊ परत, नाही तर मी येईन असंच. मला असंच आवडतं. सो फर्स्ट टाइम आलात, नाव यू गॉट द फील. येस, आय गॉट द फील अँड आय एम हॅपी अबाउट इट. थँक्यू सो मच. थँक्यू सर. थँक्यू सो मच.